नमस्कार. नमस्कार. पहिल्यांदा एक असं की आपलं लहानपणाबद्दल काही सांगू शकाल की लहानपण कुठे गेलं आणि आर्मीमध्ये जाण्याची इच्छा कुठनं झाली आणि कुठनं मोटिवेशन मिळालं त्याच्याबद्दल? अ, हो. तर सगळ्यात पहिले माझं नाव मेजर नुपूर वाही आणि मी मुंबईतली आहे. बॉर्न अँड बॉट अप मुंबईमध्ये आणि माझी आई एज्युकेशन फील्डमध्ये होती आणि बाबा बिझनेसमध्ये. तर कोणतं पण माझं आर्मीचं कनेक्शन नाही आहे. लांब लांबपर्यंत काही नव्हतं. तर आय थिंक आर्मीमध्ये लहानपणापासूनच होतं. आय वॉज व्हेरी गुड इन स्पोर्ट्स आणि ते प्रॉबेबली माझ्या पेरेंट्सनी खूप लवकर म्हणजे चाइल्डहूडमध्येच आयडेंटिफाय केलं होतं आणि दॅट वॉज द रिझन मला 9 to 5 जॉब हे करायचं नव्हतं. दॅट आय समहाव वॉज व्हेरी शुअर फ्रॉम अ किड दॅट ती बॉम्बेची जी भागदौडवाली लाईफ असते त्याच्यामध्ये ते रॅट रेसमध्ये मला जायचं नव्हतं. But to narrate, I think I can give one specific incident what motivated or what triggered me was की माझी आई खूप कॉन्फरन्सला असं जायची. तर आय थिंक मी तिसरी त्या चौथीत होती तेव्हा बाबांकडे सोडून पहिल्यांदा हफ्त्यात 2 हफ्त्यासाठी ती गेली होती. आणि फादर आता माझ्याबरोबर काय करणार सॅटर्डे संडेला, तर ते मला मूव्ही दाखवायला घेऊन गेले आणि तेव्हा बॉर्डर मूव्ही लागली होती. हां. And that was the probably a trigger because we saw that movie. I came back and it was a very nice movie. First time I was introduced as a third standard, like hardly 7-8 years, not even 7-8 years, yeah, almost 7-8 years kid. आणि तेव्हा मी माझा फर्स्ट क्वेश्चन हेच होता आणि आतापर्यंत माझी आई बोलते की आय केम बॅक आणि मी मम्मी आली त्याला तू कॉन्फरन्सला जाते, तू टीचिंग करते. मी ती मूवी बघितली आणि त्याच्यामध्ये एक पण फिमेल नव्हती. आय मीन ह्या प्रोफेशनमध्ये काय ते अलाउड नाही आहे, जाऊ नाही शकत. अँड दॅट वॉज समथिंग वेर इवन दे वर स्टक की एवढी छोटी मुलगी असं विचारते. अँड दॅट इज वन आय थिंक आय एम अ सिंगल चाइल्ड, म्हणजे कोण सिबलिंग नाही. तर वी ॲज अ फॅमिली स्टार्टेड लुकिंग फॉर दिस ऑप्शन की आता कसं जायचं. आय मीन हिला आहे शौक आणि वी शुड ॲटलीस्ट आन्सर द क्वेश्चन की वेदर देर इज अ स्कोप ऑर नो. आणि ते फाईन करता करता स्पोर्ट्समध्ये आय हॅड दॅट इंटरेस्ट. तर वन थिंग लेड टू अनदर. देन मी रायफल शूटिंगमध्ये कॉलेजमध्ये गेली. तर तिकडे मला खूप लोक भेटले आणि मग मी एन सी सीमध्ये गेली. तिकडे मी नॅशनल्स आणि महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं, आपली रिपब्लिक डे परेड आणि त्याच्यामुळे. तर आय थिंक it was meant to be and I think that movie was a trigger. I mean can't say exactly movie but ते trigger होतं आणि हळूहळू करून ते बिल्ड झालं आणि आय थिंक there was never a second backup माझ्यासाठी. इट वॉज ऑलवेज याच फील्डमध्ये जायचं आणि सगळ्यांनी सपोर्ट केलं, स्पेशली माझ्या पेरेंट्सनी. अँड दॅट इज वाय आय थिंक इट वॉज अ आम्ही गुड हॅपन. कॉम्बिनेशन की मूवी बघितली पहिल्यापासून 5 to 7 जॉब करायचा नव्हता. बिलकुल. तर एव्हरीथिंग लेड टू इट अँड आय थिंक आय वॉज मेंट टू गो इन दिस डिरेक्शन. एव्हरी फील्डमध्ये मला लोक मिळाले हू गायडेड मी अँड राईट पीपल यू से ॲट अ राईट टाईम. अँड ऑफकोर्स इट इज नॉट इझी. इट इज अ डिफिकल्ट प्रोफेशन टू गेट इन बिकॉज खूप कमी वुमेनला वेकन्सीज खूप कमी आहे. बट पीपल वर देअर टू सपोर्ट अँड गाईड अँड देन दिस इज हाऊ आय जॉईन आर्मी. आता आर्मीमध्ये जायचं एकदा लहानपणापासून ठरवलं तर मग त्याच डायरेक्शनने एज्युकेशनची सुरुवात झाली का अजून काही वेगळे मार्ग घेतले गेले? त्या मार्गाने मार्ग मला माहीत होतं मला काय पाहिजे. बट ते सोसायटी प्रेशर असतं ना की तुम्ही सायन्स घ्या. कारण मी ते 2000वाले जनरेशनमध्ये एंटर केलं होतं एज्युकेशन, जिकडे सगळे लोक इंजिनिअरिंग आणि आय टी आणि कम्प्युटर सायन्स हेच होतं. अँड एव्हरी ऑल माय फ्रेंड्स वर टेकिंग दॅट. बट समहाव मला फिजिक्स केमिस्ट्री मला ह्युमन रिलेटेड जे सब्जेक्ट्स नाही आहे ते मला ते इंटरेस्टच नव्हते. तर मी 10thलाच मी आर्ट्स घेतलं. बट लकीली आय वॉज गुड इन मॅथ्स. तर युनिव्हर्सिटीनी मला मॅथ्स ऑफर केलं विथ आर्ट्स अँड आय टी ऑफर केलं. तर दिस कॉम्बिनेशन आय टूक अँड आय डिड माय Rare बॅचलर. combination. व्हेरी रेअर अँड आय डोंट नो हाऊ इट हॅपन. बट मॅथ्समध्ये माझे 10thमध्ये खूप चांगले होते. तर आय हॅड अप्लाइड फॉर सायन्स बट आय टोल्ड की आय डोंट वॉन्ट सायन्स. तुम्ही सीट देतायत ही वेस्ट होईल आणि मला आर्ट्स बिकॉज आय वॉन्टेड सायकॉलॉजी. मी सायकॉलॉजी घेतलं कारण आर्मीमध्ये जायचं होतं. तिकडे तुम्हाला मॅथ्स पाहिजे.
that I knew, and just for that thing I didn't wanted to take science because दुसरे सब्जेक्ट्स मला ऍक्च्युली नाही आवडायचे आणि माझं लहानपणापासून होतं की तुम्हाला जे आवडतं तेच तुम्ही करा. तुम्हाला फोर्स जस्ट बिकॉज तुम्हाला सगळे करताय तुम्ही फॉलो केलं यू विल नॉट बी हॅपी. अँड आय थिंक टिल डेट तेच मी फॉलो करते. तर मी सायकॉलॉजी घेतलं ॲज अ माय मास्टर्स, बट मॅथ्स होतं कारण एंट्रन्स एक्झाममध्ये तुम्हाला मॅथ्स पाहिजे, एनी एंट्रन्स यू गेव. आणि ग्रॅज्युएशनपर्यंत मला सायकॉलॉजी ऑनर्स झालं. त्याच्यानंतर मी आम्हीची एक्झाम जी दिली, ओव्हरऑल आमची सीट्स वुमेनची माझ्या इयरमध्ये फक्त 6 सीट्स होती ऑल इंडिया लेवलची. ओके. And then the competition is very tough and sure. people take like years and years to get into. So मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये रिटर्न माझं क्लिअर झालं अँड त्याच्या रिटर्नमध्येच ऑलमोस्ट 20-30 हजार 50,000 प्लस वुमेन कॅन्डिडेट्स असतात आणि लाईक 20% ऑफ देम गेट थ्रू. त्याच्यानंतर तुमचं SSBचे इंटरव्ह्यूज असतात, त्याच्यामध्ये पहिले 2 दिवसातच तुमचे ऑलमोस्ट 80% लोक ते घरी जातात. तर यू आर लेफ्ट विथ अराउंड 3-4,000 कॅडेट्स. तर हे कॉम्पिटिशन मला माहीत होती की एवढी टफ कॉम्पिटिशन आहे. माझ्या इयरमध्ये फक्त 6 सीट होती. बिकॉज ऑफ दॅट आय स्टार्टेड गिविंग माय CET, CAT and all these exams because I knew you cannot sit idle just to wait for your dream to come. It will come true. तर मी ते पण एक्झाम्स सायमल्टेनियसली देत होती. लकीली माझं फर्स्ट अटेम्प्टमध्येच आय गॉट थ्रू अँड आय वॉज विथ हार्डवर्क, बट आय वॉज 11th in merit. In all India merit I was 11 and there were only 6 seats. So I Which didn't one make was it. this? This was 2010. No, which exam this was? This is Combined Defense Service exam. It is a UPSC exam. It's specifically IPS साठी UPSC मेन्स असतात, आमची कंबाईंड डिफेन्स सर्व्हिसची एक्झाम असते. आणि माझी ऑल इंडिया मेरिट 11th आली होती आणि त्याच्यामध्ये 6 सीट होती. तर आय वॉज सिलेक्टेड, स्टील आय डिडंट गेट अ सीट देअर. बट लकीली माझं MBA मध्ये झालं होतं इन वेलिंगकर कॉलेज आणि मी HR घेतला. मग आय गॉट इन टू 2 years ऑफ डिग्री अँड देन आय अगेन अपियर्ड अँड नेक्स्ट म्हणजे एव्हरी 6 months ही एक्झाम असते. आणि तेव्हा माय रँक केम सेकंड अँड that I went through, and then I went to my professor, my principal, and I told him okay, I am going to army. I have completed 1 year. If you want you can give me a diploma or I am as it is going to leave. So they were very kind enough to give me a diploma. So I didn't complete my degree. So the point is that तुमचं लक्ष माहीत असायला पाहिजे काय तुम्हाला आहे. And just because you get something else you shouldn't get diverted towards that thing. This was always a backup for me. I never wanted to do, but I also knew मला आयडियल बसायचं नाहीये, वेस्ट इयर्स करायचे नाहीये, बिकॉज एज्युकेशन वेस्ट तर नाही जात, कुठे ना कुठे काममध्ये येतं. तर एव्हरीथिंग पेड ऑफ. एव्हरीथिंग पेड ऑफ, येस. सो दिस वॉज माय एज्युकेशनल जर्नी अँड आय गॉट थ्रू. मग एज्युकेशन पर्यंत चांगलीच मजल मारली की वेगवेगळी स्किल्स एक आत्मसात करत गेली की हे नाही तर ते नाही तर ते, किंवा एकदम सगळं. आर्मी मध्ये एंट्री तर मिळाली क्वालिफिकेशन वरती, पण मग पुढे डेव्हलपमेंट कशी गेली? काही ट्रेनिंग स्पेसिफिक असतं का? हो सर, ॲक्च्युली आर्मीमध्ये 3 डिफरंट टाईप्सची एंट्री असते. एक असते NDA, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. ते आफ्टर 12th असतं आणि दॅट इज जनरली फॉर बॉईज. बट 2 वर्षे पहिलेच आपण पेपरमध्ये किंवा न्यूजमध्ये बघितलं, फर्स्ट बॅच वुमेनची 2021 मध्ये एंड ऑफ 2021 मध्ये भरती झाली होती. बट दॅट इज आतापर्यंत ओनली बॉईजसाठी होतं. ते बेसिकली ग्रॅज्युएशन असतं. म्हणजे अजून वुमेन्स एंट्री थ्रू NDA इज स्टील टू हॅपन. स्टील टू एंट्री झाली आहे. फर्स्ट बॅच इज येट टू पास, कारण ते 3 वर्षाचं ग्रॅज्युएशन असतं. अँड त्याच्यानंतर सेकंड इज IMA, दॅट इज इंडियन मिलिटरी अकॅडमी. ती देहरादूनला असते. ही आफ्टर NDAने जे पासआउट होतात ते तिकडे त्यांच्या मिलिटरी ट्रेनिंगसाठी जातात.
That is one way of going there. Or the second way is ग्रॅज्युएशन नंतर जशी मी एक्झाम दिली CDSE बट माझी दुसऱ्या अकॅडमीसाठी होती. सेम परमनंट जर तुम्हाला टिल रिटायरमेंट तुम्हाला करायचं आहे तर IMA इज दी एंट्री. तुम्ही ग्रॅज्युएशन करा आणि मग IMA मध्ये जा. आणि थर्ड इज ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी जी माझी होती. ही चेन्नईला असते आणि दॅट इज दी ओनली वन अप टिल नाव विच हॅड मेन अँड वुमेन. ऑफकोर्स वुमनची पर्सेंटेज खूप कमी असते, अराउंड 20% वुमन अँड 80% ऑफ मेल ऑफिसर्स. but this is 1.5 years of training and it is a proper physical training, physical and your academics training. तिकडे तुमचं 1.5 years, around 13 months or 14 months कोर्स असतं. And this is a very rigorous training, and काही डिफरन्स नाही आहे वुमेन आणि मेनच्या ट्रेनिंगमध्ये. इट इज एक्झॅक्टली द सेम. यू ऑल आर कमांडोज. जसे फर्स्ट पहिले दिवस आम्ही गेलो होतो तर सगळ्यांना बसवून फर्स्ट तुम्हाला कमांडो कट देतात. And everyone is irrespective, you had long hair, short hair, you are commandos and you're trained like that. Woman पण. एक्सेप्ट जर तुम्ही सिख असाल तर त्यांना एक एक्सेप्शन आहे. अँड तुमचं डे लाईक 5 o'clock it starts, you go for your PT, you go for your drills आणि त्याच्यानंतर तुमचे अकॅडमिक्स असतात. कारण आम्ही बोलले सगळ्यांना वाटतं की अच्छा तुम्ही फक्त वेट लिफ्टिंग आणि तुम्ही फक्त रनिंग आणि हे शूटिंग हे करता. फक्त हे नसतं ॲक्च्युली. मॉर्निंगमध्ये जसं मी रुटीन सांगू तर मॉर्निंगमध्ये PT होते तुमची 5:30 to 6-7 o'clock. तुमचं ड्रिल होतं वेपन्स बरोबर. त्याच्यानंतर आफ्टर अ ब्रेक ऑफ हाफ एन आवर यू हॅव युअर थिअरी क्लासेस. त्याच्यामध्ये तुम्हाला मिलिटरी हिस्ट्री, टॅक्टिक्स, मेडिसिन्स, फिजिक्सचे कंपोनेंट्स आणि काइंड ऑफ जॉग्रफिकल एक्सपोजर, टेरेन एक्सपोजर, टॅक्टिक्स आणि मॅप रिडिंग आणि खूप वेगळे अजून सब्जेक्ट्स असतात. तुमचे करंट अफेअर्स असतात, तुमचे इंटरनॅशनल रिलेशन्स असतात. हे सगळे सब्जेक्ट्स असतात आणि एंड ऑफ द टर्म यू हॅव अन एक्झाम फॉर दिस. यू डोंट हॅव टू बी जस्ट फिट, यू हॅव टू क्लिअर ऑल दीज पेपर्स ऑल्सो. आणि खूप डिफरंट अकॅडमिशियन्स येतात हे लेक्चर्स द्यायला. अँड दिस हॅपन्स अप टिल 1-2 o'clock and then in the afternoon again you have your games and you have rigorous different types of exercises. and त्याच्यामध्ये जसं लंच असतात, यू हॅव युअर बेसिक एटिकेट्स विच इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. आणि ही आम्ही परेड्स बोलतो आहे ना, एव्हरी सेशन इज अ परेड आणि त्याच्यासाठी यू हॅव टू ड्रेस अकॉर्डिंगली. अँड आपण कसं इकडे असतं की ओके तुम्ही ऑफिसला गेला, तुम्ही एकच ड्रेस घातला, यू हॅव लाईक 2 minutes 3 minutes टू ड्रेस. यू हॅव टू रीच ॲट अ राईट प्लेस. सो आम्ही एक बोलतो राईट प्लेस, राईट रिग, राईट लोकेशन. लाईक दीज 3 components आर दी की पिलर. तर ह्याच्यावरच तुमची ट्रेनिंग असते की तुम्हाला एकदम कमी टाईम मिळतं आणि यू हॅव टू रीच देअर इन अ पर्टिक्युलर setup, particular location. तर all this training and this happens, it's not for एक दिवस 2 दिवस, this is for 1.5 years you are undergoing that. And after that you have your I think रात्री सेशन्स तुमचे असतात wherein it is ragging नाही बोलणार, but then it is kind of a drilling and it's kind of सिनियर ज्युनियरचं जे असतं. हो, that is a very essential, very crucial part of it. Officially it is official. Everything is official. And so that makes you very tough in a way. So training is exactly same for men and women, and it is the key and the basic part of what a soldier becomes. कारण तुम्ही एक्स्ट्रीम लेवल ऑफ फिजिकल स्ट्रेसमध्ये तुम्हाला सिच्युएशनमध्ये पाठवतात. तुमची आउटडोर एक्सरसाइजेस असते जे यू बी रन फॉर ऑलमोस्ट 10 kilometers एव्हरी डे. तुमची कॅम्प्स असतात त्याच्यामध्ये यू हॅव रन बॅक्स. ते 5 दिवसाचा तुम्ही कॅम्प करता जिकडे हार्डली 1-2 तास पूर्ण दिवसात तुम्ही झोपतात आणि मग यू हॅव टू run back to your location which is like 40-45 kilometers away with 20 kgs of weight and a rifle and everything. So that is it plays on your mind. It is more than physical, it is making you mentally very strong. And it is not easy because खूप
माझ्या वेळी 250 वॉज दी एंट्री स्ट्रेंथ टोटल मेन वुमेनची, अँड आउट ऑफ दॅट 50 ऑड दरवर्षी या ॲटलिस्ट 10-20% ते फर्स्ट मंथमध्ये ते बॅकआउट करतात. बिकॉज दी लेवल ऑफ स्ट्रेस, दी लेवल ऑफ ट्रेनिंग इज सच, अँड इंडियाची म्हणजे वर्ल्डची दिस इज दी सेकंड मोस्ट डिफिकल्ट ट्रेनिंग अकॅडमी. First being Israel, and second it is known to be the most difficult. So we all go through this thing, which makes us soldiers. Yeah, that is most desired, you can say, for becoming soldier. Yes, definitely. एंट्रीमध्ये पण बरेच खडतर असतं आणि हे सगळं झाल्यानंतर मग पोस्टिंगचं कसं होतं, पुढचं कसं शेड्यूल असतं? तर आफ्टर वन्स तुमची ती 1 year 1.5 yearsची ट्रेनिंग झाली, मग तुम्हाला जसं मी पण खूप नोवाईस होती, मी पण फुल सिव्हिल बॅकग्राऊंडमध्ये, आणि मला पण तेव्हा वाटायचं की आर्मीमध्ये फक्त इन्फंट्री आहे, सगळेच सोल्जर्सला जातात, पण तसं नसतं. देर आर डिफरंट ब्रांचेस इन आर्मी. लाईक देर इज अ कॉम्बॅट, ज्याच्यामध्ये इन्फंट्री, आर्मर्ड, आर्टिलरी हे कॉम्बॅट आर्म्स असतात. त्याच्यानंतर टेक्निकल आर्म्स असतात, विच इज सिग्नल्स, विच इज युअर कम्युनिकेशन, EME, दॅट इज इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल इंजिनिअरिंग. Then there is engineers, which is into civil engineering, ते buildings and construction, bridges ते वाले. आणि मग एक असतं सेकंड लाईन, दॅट इज ज्याच्यामध्ये मी होती, विच डील्स विथ इंटेलिजन्स, ऑर्डिनन्स, जे ॲम्युनेशन टँक्स, रायफल्स, your equipment from your uniform to beret to your socks to every equipment that is required from your vehicles आणि सगळं, and supply that. I was in ASC, which is called Army Service Corps. This deals with your rations, your ammunitions, your vehicles, your transportation, everything. So these are the second in line ते सांगतात. तर वन्स, आणि हे सगळं तुमच्या स्टार्टिंगपासून तुमचं फिक्स असतं की इफ समवन इज कमिंग फ्रॉम अ टेक्निकल बॅकग्राऊंड, दे विल बी गेटिंग वन ऑफ हे 3 पेक्षा. नॉन टेक्निकलमधून येत आहे तर त्यांना हे 3 मिळेल. आणि फॉर वुमेन इन्फंट्री कॉम्बॅट अजून आहे नाही. इन फ्युचर आर्मी इज लुकिंग अँड getting women also into combat role, but as of now in infantry or artillery or armor women officers नाही आहेत, फक्त टेक्निकल आणि सपोर्ट आर्म्स मध्ये आहे. तर मी ASC मध्ये होती, दॅट इज आर्मी सर्व्हिस कोर. आणि तुम्ही जेव्हा अकॅडमी असतात आणि फायनल डेज तुमचे असतात, बेस्ड ऑन युअर मेरिट you get which branch are you going. So I got ASC, and माझी पहिली पोस्टिंग आसाममध्ये होती. तर मी 10 वर्ष आर्मीमध्ये होती, आणि तिथे मी 5 डिफरंट लोकेशन्समध्ये राहिली आहेत. जनरली 2.5 to 3 yearsची एव्हरी पोस्टिंग यूज टू बी. माय फर्स्ट वॉज इन आसाम, प्लेस कॉल्ड मिसामारी. I mean, hardly anyone would have heard of it. We also were, जेव्हा आम्हाला माहीत पडलं, आम्ही मॅपवर बघत होतो की आहे कुठे. तर इट इज बेसिकली अ बोडो इन्फेस्टेड, बोडो रिजन, जे आपण बोडो जे टेररिस्ट आहेत ते, दॅट इज बोडो इन्फेस्टेड एरिया. मग त्याच्यानंतर मी जम्मू काश्मीरमध्ये होती, तिकडे 2.5 years श्रीनगर, उरी, गुलमर्ग सेक्टरमध्ये होती. त्याच्यानंतर मी पुणे सदर्न कमांडला आली. तो दीज 2 फर्स्ट हे फील्ड पोस्टिंग्स होती. आणि मग पीस पोस्टिंग असते, विच इज सिटी और फर्स्ट टायर, सेकंड टायर सिटीज, सदर्न कमांडमध्ये. मग त्याच्यानंतर मी अरुणाचलला परत गेली होती. दिस वॉज एक्झॅक्टली ॲट दी चायना बॉर्डर, तवांग, जे तवांग मॉनेस्ट्री आहे, दॅट ऑलमोस्ट दॅट रिजन अँड अहेड. आणि लास्टमध्ये मी हिसार हरियाणामध्ये होती, अँड दिल्ली, विच वॉज अगेन अ पीस पोस्टिंग. तर एव्हरी ऑफिसर हे व्हेरियस डिफरंट एरियाजमध्ये पोस्टिंग असते. फील्ड आणि पीसचं कॉम्बिनेशन जनरली असतं, बट यू गेट अ व्हेरी डायव्हर्स एक्सपोजर थ्रू आर्मी. अँड ऑल दीज पोस्टिंगमध्ये वर्क इट्स सेम येट व्हेरी डिफरंट, कारण तुम्हाला रिजनल हे खूप अडॅप्ट करावे लागतात. कारण
तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये आहात, यू आर an army, but then your tactics are totally different. Then you are operating in China region. In my Haryana and my Pune, it was more of an office-based work, but you were at the command center, so your role changes as per your command. आसाम, अरुणाचल आणि जम्मूमध्ये तुम्ही फ्रंटवर असतात. तर यू आर रिसिव्हिंग कमांड्स, बट यू आर द वन्स हू आर ॲक्टिंग, यू आर ॲट दी बेस अँड ग्राउंड लाईन्स. तर इट्स ऑलवेज अ कॉम्बिनेशन. जनरली ऑल्टरनेट किंवा 2 पोस्टिंग्स नंतर तुम्हाला पीस फील्डचं देतात, बिकॉज फील्ड पोस्टिंग्स आर व्हेरी कंबरसम अँड थोडी it requires it's a stressful posting, and yes, and that's why there is always alternative. So this was more or less in terms of location my journey, which I think covered whole of India more or less. पण आर्मी कॅम्प्स मध्ये असणं आणि सराउंडिंग वेगवेगळं असणं याच्यामध्ये काही वेगवेगळे अनुभव येतात का, की तुमचा बाहेर कॅम्पच्या बाहेर संबंध येतो का यू आर विदिन कॅम्प? नो, कॅम्पच्या बाहेर म्हणजे आर्मी एक इट्स अ पॅरलल, आय थिंक पॅरलल वर्ल्ड इन इटसेल्फ. इट इज सेल्फ सस्टेन. इट डझंट, त्यांना बाहेरचं कोण हे रिक्वायर्ड नाहीये टू सस्टेन फॉर इटसेल्फ. बट तुम्ही जेव्हा असे लोकेशन्समध्ये ऑपरेट करतात किंवा पोस्टिंग असते, तुमची मेसेज मोरलेस तुम्ही पुण्यामध्ये राहा की तुम्ही जम्मूमध्ये राहा, you will not feel a difference. But the way you work, your work gets affected a lot because of the region. Because for example, तुम्ही जम्मूमध्ये आहात, श्रीनगरमध्ये आहात, तिकडे जे टाईप ऑफ मेंटॅलिटी असते लोकांची आणि दी कॉन्फ्लिक्ट दॅट यू आर फेसिंग, इट इज टोटली डिफरंट अँड टॅक्टिक्स इज टोटली डिफरंट देन जे तुम्ही तवांग किंवा चायना एरियामध्ये येऊ. तो द वे यू ऑपरेट इज डिफरंट, बट तुमच्या आतमध्ये ते सर्कल, तुमचं कम्फर्ट, ते मोरलेस इज टेकन केअर ऑफ. आय थिंक दॅट इज दी ब्युटी ऑफ आर्मीची, की तुम्ही कम्फर्ट वाईज तुम्हाला फरक नाही वाटत, की इट इज नॉट की तुम्ही तिकडे गेला तर डिफरंट टाईपचं फूड असेल किंवा काय. बट वर्कमध्ये येस डेफिनेटली खूप डिफरन्स असतं, बिकॉज एंड ऑफ द डे तुम्ही तिकडची पॉप्युलेशनला शी डील करतायत. their language is different, their mentality is different. Like if I give a small example, मी देवतर हरियाणामध्ये, if you see, there are Jat people more. For them, taking a command from a woman for a civilian, like कारण तुमचे सिव्हिल ड्रायव्हर्स आणि तेच असतात, त्यांना हे खूप ऑफेन्सिव्ह असतं. सिमिलरली तुम्ही नॉर्थ ईस्टला जा, हे त्यांना, कारण इट इज मेनली नॉर्थ ईस्ट इंडिया is mainly run by more or less women. It is women centric. Okay. So these types of issues are always there when you deal in different locations. And of course Jammu's, Srinagar's, everyone knows it's a different ball game altogether. मग इथे वुमन आहे म्हणून हरियाणातलं एक्झाम्पल दिलं, पण विदिन युअर वर्क एन्व्हायरमेंट वुमन आहे म्हणून काही फरक जाणवला का? देर इज इक्वल status for everyone there? To be diplomatically correct, it is very equal. It is equal also, I think, when we compare to any corporate. But I don't think women आहे म्हणून. But if you are an officer, every officer, irrespective तुम्ही women आहात की men आहात, you have to prove yourself to gain the respect of your jawans. Because जसं मी जेव्हा मी फर्स्ट पोस्टिंग होती, आय वॉज हार्डली 22 years old, आणि ज्यांना मी ऑर्डर्स देते दोज ऑल मेन्स आर अबाउट 40-45. दे हॅव लिव्ड इन आर्मी, दे नो दी सिस्टम व्हेरी वेल. आय हॅव स्टडीड सर्टन बुक्स, मी ट्रेनिंग केली आहे, बट त्यांना कमांड करायसाठी यू हॅव टू गेन देअर रिस्पेक्ट. अँड आय वुड से थोडं डिफिकल्ट होतं मेनच्या पेक्षा वुमेनला ते प्रूव्ह करायला. But I think that proving part is खूप important असतं starting initial मध्ये, and once that is established, then there is no difference whether it's the rank who is giving the orders. कारण at any given time तुमची, म्हणजे तुम्ही जर एक कंपनी कमांडर असतात when you are at the age of 20, 22, 23, आणि तुमच्या खालती 200 ते 300 लोक रिपोर्टिंग चे असतात, तर दॅट इज अ ह्यूज नंबर टू डील at the start. But the way you deal, the way
they accept you, that is very important, and that takes a little time. And if that is done, then I don't think there is a discrimination at all. In fact, they respect women more because, as we say, that we are more meticulous, we are more, we think about these things थोडं जास्त, and then it I think flows very naturally to them. आणि मग तिथे रँकिंग चेंज वगैरे कसं असतं साधारण म्हणजे प्रमोशन बाय डिफॉल्ट होतं काही डिपेंड्स ऑन नाही परफॉर्मन्स? तर ते आमची एक्झाम्स असते ॲक्च्युली इंटरनल. सो वेन यू गेट कमिशन यू आर अ लेफ्टनंट. मग तुमची एव्हरी ऑल्टरनेट इयर एक्झाम्स असते फॉर युअर रँक. तो यू हॅव टू क्लिअर दोज एक्झाम्स प्लस युअर ACRs जे असतात ते पण अँड कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट्स ते पण यू हॅव टू हॅव सर्टन नंबर above that number to get your next rank. Then first everyone goes as a lieutenant. After 2 years I picked up my rank of a captain, and after 5 years of that I picked up my major rank. Okay. तर लेफ्टनंट कर्नल पर्यंत तुमची ही एक्झाम्स मॅन्डेटरी तुम्हाला क्लिअर करावी लागते. त्याच्यानंतर नॅशनल बोर्ड असतं कर्नल्स अँड अबावसाठी. तर इट इज ॲग्रिगेट ऑफ युअर कर्नल 17 years नंतर तुम्ही कर्नल रँकसाठी एलिजिबल असतात. आणि त्याच्यासाठी इट इज अ नॅशनल लेवलमध्ये इट्स अ नॅशनल हे आणि तुमचं पास्ट परफॉर्मन्स तेव्हा तुमची एक्झाम संपते. टिल लेफ्टनंट कर्नल यू हॅव टू कीप गिविंग एक्झाम्स, क्लिअर दोज, अँड इट्स अ मिक्स ऑफ बोथ. तर इवन मी जेव्हा जॉईन केलं मला वाटतं ओके आता अभ्यास संपलाय, बट आय थिंक सगळ्यात जास्त अभ्यास मी आर्मीमध्ये जाऊनच केलाय. बिकॉज यू हॅव 5 पेपर एव्हरी इयर विच यू हॅव टू क्लिअर, which includes current affairs of daily. You have your tactics, and you have lots of cadres that keep happening. The education I think is a continuous part, आणि ते continuously होत जातं. आता आपण बातम्यांमध्ये नॉर्मली वाचतो की कुठेही कॉन्फ्लिक्ट सिच्युएशन असेल त्यावेळेला बातम्यांमध्ये आम्ही वाचतो की या गोष्टी होत आहेत, या गोष्टी होत आहेत, पण शेवटी सर्वसाधारण माणसं फक्त बातम्यांपर्यंतच असतात. आर्मीमध्ये तुम्ही त्या सेंटरमध्ये असता की त्या सिच्युएशनमध्ये असतात, तसं काही कॉन्फ्लिक्ट सिच्युएशनचं एखादं एक्सपिरियन्स आहे का, किंवा त्याच्यामध्ये कसं मनस्थिती कशी असते, रिॲक्शन कशी असते? माहित नाही मी लकी होती की खूप अनलकी होती की मी ज्या विच एव्हर एरिया आय गेव आय हॅव एन्काउंटर्ड सम ऑफ दी अदर कॉन्फ्लिक्ट. अँड दॅट्स वाय से की मी लकी होती की त्या सिच्युएशनमध्ये होती की खूप अनलकी. कारण मी फर्स्ट युनिटमध्ये होती तेव्हा तुम्ही ऐकलं असेल 2012ला क्लाउड बर्स्ट झालं होतं उत्तराखंडमध्ये, आणि मी तिकडे माउंटेनिअरिंग एक्सपिडिशनला गेली होती. अँड वी वर फॉर 1 month. आमचं लास्ट डे डिसेंड होतं आणि तेव्हाच ते क्लाउड बर्स्ट झाला अँड होल ऑफ रोड्स आणि सगळेच वाहून गेले होते. अँड देन आम्ही रेस्क्यू ऑपरेशनचं पार्ट झालो. दॅट हॅपन्ड अँड दिस वॉज आय वॉज नॉट इवन इन ट्रेनिंग और आय हॅड गॉन फॉर अन एक्सपिडिशन अँड दिस थिंग हॅपन्ड. सो इट बिकेम मोर ऑफ अ रिलीफ ऑपरेशन. देन 2013मध्ये क्लाउड बर्स्ट सेम श्रीनगरमध्ये पण झालं होतं, वेर इन द रोड्स वर कट ऑफ अँड द होल ऑफ द व्हॅली ही वाहून गेली होती. त्या सिच्युएशनमध्ये होती. आय थिंक एव्हरी वेअर आय हॅव बीन, बिकॉज तुम्ही कुठे पण जा, एनी रिजनमध्ये काही ना काही होत जातं. अँड हे सगळे नॅचरल कलॅमिटीज आणि ॲक्सिडेंट झाले हे सगळे आर व्हेरी रुटीन पार्ट. बट आय थिंक कॉन्फ्लिक्ट सिच्युएशन मला जी खूप मनापासून ती मला अजून आठवते, और विच आय वुड से वॉज माय फर्स्ट वन विच ओपन माय आईज और यू मेक यू रिअलाइज के ओके यू आर ॲक्च्युली अन ऑफिसर. तुम्ही किती पण ट्रेनिंग करा, रायफल शूटिंग एव्हरी डे तुम्ही गोळ्यांनी खेळा, बट वेन यू ॲक्च्युली सी सच अ पर्सन. मी एक इन्सिडेंट सांगते. मी श्रीनगरला होती आणि जस्ट मी 2 महिने झाले होते तिकडे पोस्टिंग झाली होती. 2 वर्षाचं हार्डली 2 years इन माय सर्विस. अँड मी सुट्टीहून वापस येत होती. तर श्रीनगर आमचं बेस होतं. तिकडनं आम्ही वर फील्डला जिकडे पण तुमची बटालियन्स असते किंवा लोकेशन्स असतात, आणि तिकडे एक ऑफिसर आमचं श्रीनगरमध्ये पोस्टेड होता. खूप सिनियर रँकचे ऑफिसर असतात ते. त्यांना लायझन ऑफिसर म्हणून सांगतात.
he had to go on some emergency leave. So as I was coming back from leave and I was just hardly had picked up my captain rank आणि मला सांगितलं की 1 week हा अफसर जातोय तू 1 week साठी इकडे राहा वन्स ही कम्स बॅक देन यू कम अप टू दी बेस लोकेशन लाईक ओके फाईन अँड द ऑफिसरची रिस्पॉन्सिबिलिटी असते की एनी कॅज्युअलिटीज और एनी ऑपरेशन्स सेक्टर्समध्ये जसं बारामुल्ला उडी नवगाव असे सेक्टर्समध्ये झाले तुमची एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये त्यांचं इव्हॅक्युएशन त्यांचं फॅमिलीजला इन्फॉर्म करायचं त्यांना मेडिकल असिस्टंट त्यांचं रेस्क्यू हे या ऑफिसरची रिस्पॉन्सिबिलिटी असते तर फॉर 1 week आय वॉज देअर अँड मी खूप हॅपी होती की आता फील्डवर नाही जायचं आहे -डिग्री टेम्परेचरमध्ये नाही आहे श्रीनगर इज अ सिटी आफ्टर ऑल यू आर बेस्ड देअर अँड मी तेव्हा येत होती तुम्ही कॉन्वॉयमध्ये येतात आणि तेव्हा माझ्याबरोबर अजून ऑफिसर्स होते जे वर आपल्या पोस्टवर जात होते आणि ट्रान्झिट कॅम्पमध्ये यू ऑल आर टुगेदर यू हॅव युअर मील टुगेदर तर खूप ऑफिसर्सशी तुम्ही इंटरॅक्ट केलं आणि आय वॉज देअर हार्डली फॉर अ वीक आणि 3rd-4th डेला मला आफ्टरनूनमध्ये कॉल आला की अर्ली मॉर्निंगमध्ये काहीतरी ऑपरेशन होतं अर्ली मॉर्निंगचं आणि त्याच्यामध्ये कॅज्युअलिटीज झाली आहेत तिकडे जवान आणि ऑफिसर्स हे झालेत आणि यू हॅव टू अरेंज देअर फुल मूव्ह बिकॉज दी बटालियन तेव्हा फ्रंटवर असते आणि नो वन इज अवेलेबल सो मी श्रीनगरवर हेलिकॉप्टर आणि ते सगळं टायअप केलं द बॉडी केम अँड you just hear these words in code names. So when this officer came, he was the same officer with whom I had dinner 2 days back. And this officer, ते incident असं होतं की मॉर्निंगमध्ये फायर शूट झालं होतं आणि इन द कॉन्फ्लिक्ट ती गोळी एक स्टोनला लागली होती आणि ते रिकॉईल होऊन त्या ऑफिसरच्या ब्रेनमध्ये इकडे अडकली होती So he was almost in a coma, but you can see ह्याला evacuate केला and you know this officer, you know the name of this officer, you know this person and then that becomes difficult and I think that was the first time I experienced something because till now you used to hear about things, you used to dispatch things but there was never a name to any of it. It was just one casualty, it was just a number that तुम्ही सांगतात. आणि that day I think for the first time I experienced something which is very close and त्याच्यानंतर of course you become numb and you do what you are supposed to do but that was one incident I think a conflict incident which I don't think I'll forget आणि त्याच्यावरच अँड वन्स हे 7-8 दिवसांनंतर मी परत बेसला माझ्या परत गेली and somehow again after 6 months I was in this position as a permanent officer of that place and this is when Uri incident had also happened so after the incident I was back wherein I thought सगळं संपलंय आता you are at the base but still conflicts were on and one day मला तेच रात्री कॉल आला की खूप कॅज्युअलिटीज झाली आहेत आणि यू हॅव टू बिकॉज ॲज you are responsible for whole of evacuation, whole protocol, right from taking them to MS to getting their document to informing their families to recovering all the things that they have received. तर असंच एक इन्सिडेंट होतं रात्री 3 वाजता मी पोचली त्या साईटवर अँड मला कॅज्युअलिटीज आहेत आणि एक खूप सरदार होता एक जो ड्रायव्हर होता तो उतरला आणि त्यांनी मला धक्का दिला की तुम्ही इकडे नका जाऊ तुम्ही नाही बघू शकणार म्हणजे यू आर इन हॉस्पिटल असं कसं तुम्ही बोलताय तू साईडला हो मी बघते काय झालंय अँड इट वॉज बेसिकली ऑफिसर्स आणि जवान होते आणि देर वर नो बॉडीज देर वर ओनली गोनीज त्याच्यामध्ये वॉट एव्हर पार्ट्स बिकॉज देर वॉज अ ग्रेनेड अटॅक आणि जे पार्ट्स जमा केले ते एक 10-15 गोणीमध्ये अँड दॅट इज दी cost I think of a war of any conflict that these soldiers pay and that was one incident I think I'll not forget and there are lots of such incidences. This is just one of the incident I am telling that we all read in newspapers whatever is being told to the media and all
but the actual situation is at time far more, which only an officer or only a jawan and who has seen can experience such thing. So सुरुवात I तशीच think, केली की आम्ही फक्त बातम्या बघतो, आम्हाला oh, तिथली सिच्युएशन माहीत नसते, पण वी हॅव yeah, सीन दॅट. yeah. So because for us, these are actually people you have been with, you have spoken to them, you have, and you never know whose last day is when, and when you are posted in such situations, and it is really. आता जेव्हा मला मी विचार करते किंवा ते इन्सिडेन्सेस माझ्या समोर येतात, दॅट टाइम यू ॲक्च्युली रिअलाइज दॅट हाऊ मच एवर यू ट्रेन युअर सेल्फ, you can never, no person can be trained to experience something or to react in such a situation when you are in that situation. and त्याच्यामुळे आमची ट्रेनिंग आणि ते सिलेक्शन प्रोसिजर एवढं करेक्ट असायला पाहिजे की if the selection procedure is wrong, a wrong officer, a wrong soldier is recruited, he will not react the way he is supposed to. If the training मध्ये 19-20चं पण फरक झालं, that officer will not put his life in front of it. You are trained to that level, and I think that is what Indian Army is made of, and I have yet to see, because आम्ही खूप बाकी देशांच्या पण आम्ही इंटरॅक्ट करतो, but the kind of passion is there in Indian Army, I'm sure is there in every country, but it is a notch more, because we have seen these freedom fighters and we have seen all of these हे सगळे struggles बघून, that is the story we have learned and we defend. तो बट अगेन हे सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा एक्सपिरियन्स करतात तेव्हाच तुम्ही, नथिंग कॅन ट्रेन यू फॉर सच सिच्युएशन. पण तुमचं जे रिगरस ट्रेनिंग झालेलं असतं त्याच्यामुळे हे कदाचित तुम्हाला थोडं सस्टेनेबल होत असेल की ठीक आहे, येस, डेफिनेटली. विदाउट ट्रेनिंग की तुम्ही, ऍटलीस्ट थेरॉटिकल माहिती असतं, प्रॅक्टिकल ऑफकोर्स यू हॅव टू एक्सपिरियन्स. yes, and everyone's first time is that this was my first time, so this is something I always remember. त्याच्यानंतर खूप incidences झाले, but this incident is something you will never forget, because फर्स्ट ऑफिस दॅट काइंड. बिकॉज कारण तेव्हाच तुम्ही बोलता की तुम्ही आता ऍक्च्युअल मध्ये एक सोल्जर झाला आहात. वेन यू हॅव एक्सपिरियन्स ब्लड फॉर द फर्स्ट टाइम or have seen conflict, you have actually transformed from a cadet or from a trainee to a soldier. And that's why in the starting line only I said I don't know whether I was lucky or unlucky, but at the like 2 years, 2.5 years of service itself, I encountered something which people encounter probably in later years. So I was at the right place at right time or at the wrong place at a very wrong time. But that made me what I am today, and these experiences are what I am today, I think. हे सगळे एक्सपिरियन्स एकदम असे प्रत्यक्ष तिथे नेऊन ठेवल्यासारखे सांगितलेस तू, तर त्याच्यावरनं एक आयडिया येते की काय लाईफ असेल आर्मीमधलं. पण मग आता आर्मीमधनं बाहेर येण्याचा डिसिजन कसा झाला किंवा काय रिझन झाला, आणि आता तिथनं बाहेर आल्यानंतर तुला ते आर्मीच्या मध्ये जे एक्सपिरियन्स आलेले त्याचा इथे कसा उपयोग होतो रिअल लाईफ? तर जसं मी स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं, मी OTA मध्ये जॉईन केलं होतं, अँड दिस वॉज शॉर्ट सर्व्हिस कमिशन. ते मिनिमम 10 वर्षाचं तुमचं कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असतं, आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन असतं की तुम्हाला परमनंट करायचं आहे की नाही. परमनंट टिल यू रिटायर, ते 58-60 जे इयर्स असतात ते. आणि फॉर मी, लहानपणापासून मला आम्ही जायचं होतं, इट वॉज माय पॅशन. अँड आय थिंक आय हॅव सीन एव्हरीथिंग जे आर्मीमध्ये ऑफर करू शकली असती इन फ्युचर ऑल्सो. I think I had taken all of those experiences in the 10 years, like right from giving सगळे different locations मध्ये posting, to experienced operations experience, to a thirst of my adventure. कारण मी आर्मीमध्ये राहून माउंटेनिअरिंग, स्कुबा डायव्हिंग, पॅराग्लायडिंग हे सगळे अपॉर्च्युनिटीज मिळाले. तर आय थिंक आय हॅड सीन एव्हरीथिंग, आय हॅड एक्सपिरियन्स्ड एव्हरीथिंग. आणि माझ्यासाठी हे मोर पॅशन आणि हे
it was never a career I had wanted to build. It was more than that, and I wanted to always live on a very high note. मला रिग्रेट्स नाही पाहिजे होते की, कारण जेव्हा तुम्ही परमनंट बोला तर इट बिकम्स की तुमची पोस्टिंग तुम्ही फील्डवर आहात, तुमची फॅमिली इकडे, यू विल रिक्वेस्ट फॉर अ पीस पोस्टिंग, आणि मला ते युनिफॉर्ममध्ये राहून कधी करायचं नव्हतं. आय ऑलवेज वॉन्टेड, आय थिंक आय गॉट मी मॅरिड ऑल्सो जेव्हा मी लास्ट इयर ऑफ सर्व्हिसमध्ये होती, कारण आय डोंट वॉन्टेड एनी रिस्ट्रिक्शन वेन इट केम टू माय पॅशन. आणि त्याच्यामुळे खूप इट वॉज इझी नव्हतं, खूप डिफिकल्ट होतं मला सोडायसाठी. पण ते खूप मोठे एक्झिट इंटरव्ह्यूज माझे झाले. अँड आय वॉज अगेन व्हेरी फॉर्च्युनेट की आम्हीनी मला MBA स्पॉन्सर केलं. आय डिड माय MBA फ्रॉम MDI गुडगावमधून 1 year. आणि माझा प्लॅन होता की मुंबईमध्ये, माझा हजबंड दिल्लीमध्ये तेव्हा काम करत होता, आणि आय विल ऑल्सो सेटल इन दिल्ली गुडगाव. अँड मला इंटरव्ह्यूज पण आले ऑलमोस्ट. ॲमेझॉन आणि हे इकडे वेटरन हायरिंग खूप असते, तर इट वॉज ऑलमोस्ट फायनल. अँड लक वुड हॅव इट, माय हजबंड गॉट अ जॉब इन स्वित्झर्लंड, and which was totally out of the blue. And we were planning to buy a house and in Delhi, and I was almost going to join, but this opportunity came in, and next thing we knew 1-2 महिन्यात आम्ही इकडे शिफ्ट झालो. तर हे लास्ट इयर आम्ही असं ट्रान्झिशन झालं. तर इट इज, you have certain plans, but I think God has better plans for you. You just follow your dream, your passion, but that's what you follow it. Don't obsess over it, don't stretch it. I feel don't make it too long, or tell dream like high note वर सोडा. I think that is a good thing, and later you will find something new, and I think that is the beauty of life probably. छान उत्तम माहिती दिली सगळी. आणि सगळ्या दर्शकांना पण त्याच्यामधनं नक्कीच स्फूर्ती मिळेल की, आणि आत्ता तिथले काय एक्सपिरियन्स असतात, तिथलं काय राहणी असते, त्याच्यामध्ये फक्त काय करायला लागतं. जर त्यांच्यातल्या कोणाला याच्यात इंटरेस्ट असेल तर त्यांनाही याच्यातनं एक प्रेरणा मिळेल. तर धन्यवाद. थँक्यू सो मच. आणि असंच आयुष्य पुढे स्फूर्तिदायकच राहून दे अशी सदिच्छा व्यक्त करतो. थँक्यू.